उल्हासनगरमधील SST महाविद्यालयाने 26 नोव्हेंबर रोजी साजऱ्या होणाऱ्या संविधान दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी महिला व बाल विकास विभाग ठाणे यांच्या सहयोगाने कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते। यावेळी सुवर्ण जाधव जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी ठाणे, राणीबाई साने ॲडव्होकेट उषा पावेल यांनी विद्यार्थ्यांना महिला व बालकांच्या विविध कायद्यांविषयी मार्गदर्शन केले। त्यासोबतच कायद्याने वागा लोक चळवळीचे संस्थापक श्री राज असरोटकर यांनी माणूस घडविणारे संविधान याविषयी ओघवत्या शब्दांमध्ये आपल्या दैनंदिन जीवनातील उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले। जीवनामध्ये संविधानाचा आपणास कसा उपयोग होऊ शकतो, संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार सांगून एक नागरिक म्हणून आपली कर्तव्ये स्पष्ट केली आहेत। या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या मनातील विविध प्रश्न तज्ज्ञांना विचारून आपल्या शंकांचे निरसनही करून घेतले। नमस्कार, मैं असिस्टेंट प्रोफेसर दीपक गवादे, वाइस प्रिंसिपल SST कॉलेज ऑफ आर्ट्स एंड कॉमर्स। आज हमारे SST कॉलेज में लीगल अवेयरनेस के ऊपर एक प्रोग्राम का आयोजन किया गया। जैसे कि हमें सभी को पता है कि 26 नवंबर संविधान दिवस के रूप में मनाया जाता है। सभी सिटीजन्स को हमारे भारतीय संविधान का ज्ञान होना बहुत ही ज़रूरी है, तो उसी के उपलक्ष्य में हमारे कॉलेज के फाउंडर एंड प्रिंसिपल डॉक्टर पुरस्वानी सर, IQAC कोऑर्डिनेटर डॉक्टर खुशबू पुरस्वानी मैडम, इन्होंने इनिशिएटिव लिया और आज थाना डिस्ट्रिक्ट के महिला व बाल कल्याण विभाग, इनके अधिकारी और उनकी पूरी टीम, साथ ही कायदा ने वागा लोक चळवळ इनके श्री राज असरोणकर ये भी यहाँ पर उपस्थित थे। उन्होंने यहाँ पर सभी बच्चों को हमारे भारतीय संविधान के बारे में जानकारी दी, साथ ही किस तरह से रोज़ाना ज़िंदगी में हम अलग अलग जो हमारे लॉज बने हैं उनका किस तरह से हम पालन कर सकते हैं, इसके बारे में यहाँ पर जानकारी देगी। खरंतर तरुण पिढी आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि त्यांना भारतीय संविधान आणि एकूणच आपली यंत्रणा कशी काम करते, राजकीय यंत्रणा, न्यायव्यवस्था, कार्यकारी मंडळ, ह्या सगळ्याबाबत मुलांना माहिती असावी आणि देश कसा चालतो, संविधान कसं अंमलबजावणी होत असते याबद्दल तरुण मुलांना माहिती असले पाहिजे, यासाठी आज आमचा विभाग जिल्हा महिला व बाल विकास विभाग ठाणे आणि जिल्हा विधी प्राधिकरण ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्वानी सरांच्या सहयोगाने आजचा हा विद्यार्थ्यांसाठी प्रबोधनपर अभियान आज इथे राबवण्यात आलेलं आहे आणि गरज आहे। 26 नोव्हेंबर हा आपल्या संविधानाचा अंमलबजावणी दिवस आहे आणि त्या अनुषंगाने सातत्याने असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले पाहिजे, त्याचाच एक भाग म्हणून आजचं हे आयोजन होतं। या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। या प्रसंगी व्यासपीठावर SST महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरस्वानी, उपप्राचार्य श्री जीवन विचारे, उपप्राचार्य श्री दीपक गवादे उपस्थित होते। कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी SST महाविद्यालयाच्या महिला विकास कक्षाच्या अध्यक्षा प्राध्यापक कोमल कामरा, प्राध्यापक रीना मिश्रा आणि त्यांच्या संपूर्ण टीमने मेहनत घेतली। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हर्षदा दरेकर यांनी केले। शीतल मोरे, मेट्रो न्यूज, उल्हासनगर। तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल, तर मेट्रो न्यूजला संपर्क करा। आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525। आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा। धन्यवाद।